नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीन मध्ये। आज आपण बनवणार आहे उपवासासाठी डोसा आणि बटाट्याची भाजी उपवासाची। चला तर मग पाहूया कशी बनवायची उपवासाची बटाटा भाजी आणि उपवासाचा डोसा। उपवासाचा डोसा तयार करण्यासाठी साहित्य पाहूया काय काय लागते। 1 वाटी वरीचे तांदूळ, 2 चमचे शाबूचे तांदूळ, बारीक मीठ 2 चमचे आणि 6 मिरच्या बारीक चिरलेल्या। 2 चमचे दही घेतलेला आहे मी। आवडत असेल तर तुम्ही वापरा, नसेल आवडत तर काहीच हरकत नाही, नाही वापरलं तरी। उपवासाला आपण बटाटा भाजी करणार आहे, त्यासाठी 1 बटाटा बारीक चिरलेला घ्यायचा आहे। 2 ते 3 चमचे कूट घ्यायचा आहे। 1 चमचा लाल तिखट उपवासाची आणि मीठ 1 चमचा चवीपुरतं। आता वरीचा तांदूळ आणि शाबू आपण मिक्सरला लावणार आहे। रवाळ बारीक करून घ्यायचा आहे, पूर्ण पीठ करायचं नाही त्याचं। आता हा वरी मी मिक्सरला लावलेला आहे बघा, असा रवाळ ठेवलेला आहे, पूर्ण पीठ केलेलं नाही या वरीचं। तर त्यामध्ये दही घालणार आहे, त्यानंतर पाणी थोडंसं, पाणी जास्त पण घालायचं नाही, आवश्यकतेनुसार घालायचं आहे। मीठ आणि मिरची हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। डोश्यासाठी पीठ करतो तसंच हे पीठ तयार करायचं आहे आणि 30 मिनिट भिजण्यासाठी ठेवायचं आहे। त्यानंतर आपण याचे डोसे तयार करणार आहे। आता डोसा तयार करण्यासाठी तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल ओतते, 1 ते अर्धा चमचा आहे आणि ते पूर्ण पसरवून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी। आणि आता त्यावरती अर्ध्या तासानंतर भिजलेल्या पिठाचं आपण पाहिजे तसं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी वगैरे घालून आणि ते सोडायचं आहे। हा डोसा 2 मिनिट पचण्यासाठी ठेवायचा आहे असाच। बघू शकताय तुम्ही किती छान जाळी आलेली आहे या डोस्याला। डोसा बघा आता पचलेला आहे 2 मिनिटांनंतर। हा काढून घेते मी। बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे, छान पचलेला आहे। आणखी एक डोसा तयार करूया आपण अशाच पद्धतीने। बघा डोसा छान तयार झालेला आहे। आता आपण बटाटा भाजी तयार करून घेऊया डोस्यासोबत खाण्यासाठी। बटाटा भाजी तयार करण्यासाठी तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये लाल तिखट टाकते फोडणीसाठी आणि त्यानंतर बटाटा टाकायचा आहे आणि लाल तिखट मध्ये बटाटा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि आपण जे शेंगदाण्याचं कूट घेतलं होतं, शेंगदाणे भाजून तयार केलेलं, ते कूट पण टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे सर्व। भाजलेलं आहे बघा आता व्यवस्थित।
पाणी ओतते मी. आपल्याला जर पातळ आमटी पाहिजे असेल तर पाणी थोडं जास्त घालायचं आहे, आणि जर सुकी पाहिजे असेल भाजी तर पाणी जास्त घालू नका. बटाटे शिजायला वेळ नाही लागत. आता हे शिजण्यासाठी ठेवायचं आहे, त्यासाठी मी झाकण ठेवते त्याच्यावरती. 10 मिनिटानंतर बटाटे कूट वगैरे छान शिजतं. आता झाकण काढलेलं आहे आणि 10 ते 15 मिनिटांनी बघतोय आपण तर बटाटा शिजलाय का बघायचा आहे पहिल्यांदा. शिजलेला आहे. आता हा मी एका बाउल मध्ये काढून घेणार आहे. एकदम कुरकुरीत उपवासासाठी डोसा तयार आहे, आणि त्याचबरोबर बटाटा भाजी तयार केलेली आहे आपण. तुम्ही खोबऱ्याची चटणी पण घेऊन त्यासोबत खाऊ शकता. तयार आहे उपवासाचा डोसा. बटाटा भाजी पण त्यासोबत तयार आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन पदार्थ तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचा आस्वाद घ्या आणि स्वतःची काळजी घ्या. थँक्यू.